महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। अवश्य भेट द्या महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल 9860 2593 76 75 88 44 81 18। यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाची संलग्न असलेल्या श्री पंचम खेमराज महाविद्यालयाने MA मराठी आणि MA लोकप्रशासन ही 2 मास्टर कोर्स अभ्यासक्रम नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण NEP पॅटर्ननुसार सुरू केले आहेत। महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिलीप भारमल यांनी विद्यार्थ्यांना नवीन NEP पॅटर्ननुसार सुरू झालेल्या पदव्युत्तर अभ्यासक्रमांसाठी पदवी झालेल्या तसंच पदव्युत्तर विद्यार्थ्यांना द्वितीय डिग्रीसाठी प्रवेश घेण्याचं आवाहन केलं आहे। यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकशी संलग्न विविध अभ्यासक्रम राबविले जातात। सदर विद्यापीठाचे एक केंद्र आमच्या श्री पंचम खेमराज महाविद्यालयामध्ये या वर्षीपासून सुरू होत आहे। या केंद्रावर नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाअंतर्गत या वर्षीपासून MA मराठी आणि MA पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन किंवा लोकप्रशासन हे अतिशय महत्त्वाचे असणारे विषय ही सुरू होत आहे। माझं असं आपल्या सर्वांना आव्हान आहे की जे विद्यार्थी BA BCom BSc किंवा पदवीप्राप्त आहेत किंवा ज्यांनी पदव्युत्तर अभ्यासक्रमांना प्रवेश घेतलेला आहे अशा विद्यार्थ्यांना द्वितीय डिग्री म्हणून ह्या MA मराठीसाठी किंवा MA लोकप्रशासनसाठी त्यांनी प्रवेश घ्यावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो। धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।